पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळख असलेल्या कुणकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती। दर्शन घेतल्यानंतर भाविकांनी कोकणसात लाईव्हशी संवाद साधला। काय म्हणतात भाविक पाहूया। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हमध्ये मी आपलं स्वागत करतो। आपण आहोत श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी। आज सोमवती अमावस्या आहे, जत्रा आहे कुणकेश्वराची। आपण पाहू शकतो पहाटेपासून दर्शनासाठी भक्तांच्या, भाविकांच्या अक्षरशः या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत। हजारोंच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून आणि जगभरातून कुणकेश्वर देवाच्या दर्शनासाठी भाविकांनी या ठिकाणी अलोट गर्दी केलेली आहे। आपण पाहू शकतो की या ठिकाणी देव आहेत आणि देव आलेले आहेत आणि थोड्याच वेळाने ते देव मुख्य दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी ते विराजमान होतील आणि त्यानंतर सर्व भाविक भक्तांना दर्शनासाठी मंदिर खुलं केलं जाईल। वाजत गाजत देवतांच्या या ठिकाणी मिरवणूक आलेल्या आहेत आणि हजारोंच्या संख्येने जगभरातल्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या लाखो दर्शकांना आम्ही हे एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतो आहोत लाईव्ह स्वरूपात। आपण पाहू शकतो की या ठिकाणी स्क्रीनवर देवता दिसत आहेत आणि देव जे आहेत ते आलेले आहेत मंदिरात। देवांनी या ठिकाणी आपला जो प्रवेश आहे तो केलेला आहे आणि त्यानंतर कुणकेश्वराच्या दर्शनासाठी सामान्य भाविक भक्तांना मंदिरात प्रवेश दिला जाणार आहे। पहाटेपासून या ठिकाणी दर्शनासाठी आणि अंघोळीसाठी भाविक भक्तांनी गर्दी केलेली आहे। आपण जर मागच्या साईडला बघितलं की भाविक भक्त आहेत जे अंघोळ करून या ठिकाणी दर्शनासाठी रांगेत उभे आहेत। हजारोंच्या संख्येने जगभरातील कानाकोपऱ्यातील कुणकेश्वर देवाच्या दर्शनासाठी हे भाविक आलेले आहेत। कुणकेश्वर आज अक्षरशः भाविक भक्तांच्या गर्दीने तल्लीन झालेला आहे। हजारोंच्या संख्येने आपण या ठिकाणी पाहू शकतो की देव वाजत गाजत देवतांच्या या ठिकाणी मिरवणुका आलेल्या आहेत आणि मोठ्या दिमागदारपणे हा सोहळा आपण एक्सक्लुझिव्ह पाहतो आहोत। श्री देव कुणकेश्वराच्या मंदिरात आपण आहोत आणि ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या रूपाने आपण जगभरातल्या तमाम दर्शकांसाठी लाईव्ह केलेली आहेत। मानकरी वेगवेगळे देवस्थानचे मानकरी या ठिकाणी आलेले आहेत। आपल्या देवांना या ठिकाणी त्यांनी वाजत गाजत आणलेला आहे आणि कुणकेश्वर मंदिरात ते सर्व दशक्रोशीतील जे देवता आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि थोड्याच वेळात मंदिरात भाविक भक्तांना प्रवेश दिला जाणार आहे। श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी आपण आहोत आणि सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहत आहोत कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या तमाम दर्शकांसाठी।
या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक भक्त आलेले आहेत आणि आपल्या लाडक्या श्री क्षेत्र कुणकेश्वरात ते दाखल झालेले आहेत आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत। आणि आपण पाहू शकतो की मंदिराच्या या गाभाऱ्यामध्ये असंख्य भाविकांना आता प्रवेश दिला जातोय। हळूहळू भाविक दर्शनासाठी या ठिकाणी रवाना होत आहेत। वेगवेगळ्या भागातून आलेले हे हजारो भाविक आज श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या चरणी लीन होत आहेत। जगभरातील सर्व दर्शक हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहत आहेत कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या रूपानं। चांगलं होतं. कुठून आला तुम्ही? आम्ही रत्नागिरी हां, दरवेळी येता कुणकेश्वर जत्रेला? आज मी 5 वर्ष 5 वर्षाची जत्रा. कसं असतं इथलं वातावरण? चांगलं. कुणकेश्वर हे महाराष्ट्रातील एकदम म्हणजे जागृत देवस्थान आहे आणि त्याच्यामुळे खूप आम्हाला मनापासून इकडे आल्यावरती आनंद होतो आहे एकदम आणि बरं वाटतं। कुठून आला? आम्ही आलो विरारवरून, मुंबईवरून आला. मुंबईवरून। कुणकेश्वर क्षेत्र हे कोकणची काशी म्हणून ओळखलं जातं आणि आम्ही गेले 20-25 वर्ष या क्षेत्रामध्ये दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्तानं या यात्रेकरता खास दर्शनाकरता आणि या यात्रेकरता इथं उपस्थित असतो येतो आणि आम्ही दरवर्षी या ठिकाणी दर्शन घेतो। आणि या ठिकाणाचा जो माहोल आहे, या ठिकाणचा जो समुद्रकिनारी या ठिकाणी हे मंदिर आहे, तर या ठिकाणचा जो परिसर आहे अत्यंत आनंदमय, भक्तिमय आणि अतिशय ऊर्जा देणारा असा हा परिसर आहे, असं हे मंदिर आहे। त्यामुळे इथं आल्यानंतर आम्हाला फार समाधान वाटतं, आनंद वाटतो आणि एक प्रकारची ऊर्जा मिळते या ठिकाणी, म्हणून आम्ही या ठिकाणी नेहमी येतो। कुठून आला तुम्ही? आम्ही आता वैभववाडी तालुक्यातून कुंभवडे गावातून आलो। कुणकेश्वरला तुम्ही दर्शनासाठी नागपूरवरून आलात, काय सांगा? काय ना खूप आनंद चांगला वाटला वातावरण देवदर्शनाला आलो खूप आनंद वाटला। नाव काय आणि कुठून आला? माझं नाव यशवंत रागासे आहे, मी नागपूरवरून आलो विदर्भातून। हां, आपले मित्र देखील आहेत आपल्यासोबत, एवढ्या लांबून आपण दर्शनासाठी आला? मित्रांनी सांगितलं होतं मला दर्शनाला ये, चांगलं वातावरण असते असं काही सांगितलं होतं। तुम्ही कुठून आला? मी इचलकरंजीवरून आलो। कसं वाटतं इथे आल्यानंतर? मस्त वाटलं आहे, मंदिर देखील खूप छान आहे। आमच्या इकडे खूप छान मंदिर आहे महादेवाचं, इथे खूप निसर्गरम्य वातावरण असं, साईडला बीच वगैरे मस्त आहे वातावरण। एवढं लांबून तुम्ही दर्शनासाठी आला? हे निघालेले आहेत मंदिराच्या गाभाऱ्यातून।
सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansatlive.com वर.